नमस्कार मित्रांनो, आजच्या आपण सेशनमध्ये नवीन चॅप्टर स्टार्ट करतोय मॅथमॅटिक्स फर्स्ट पार्ट क्लास 12चा, जो असेल मॅथमॅटिकल लॉजिक. खूपच सोपा चॅप्टर आहे. फ्रीमधले मार्क्स आहेत. फक्त लेक्चर प्रॉपरली अटेंड करा, समजून घ्या प्रत्येक गोष्ट. डेफिनेटली तुमचे मार्क्स हे याच चॅप्टरमधले तुमचे असतील. कोणी एक सुद्धा मार्क्स या चॅप्टरमधून मिस करता कामा नये. तर एकदम सिंपल चॅप्टर आहे, फक्त समजून घ्या. जिथं कुठे अडचण येत असेल तर त्या ठिकाणी डाऊट हे क्लिअर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक सुद्धा मार्क्स हा मिस करायचा नाही. मी फर्स्ट सेशनमध्ये सांगतोय, फर्स्ट लेक्चरमध्ये सांगतोय, आपल्याला आपल्या क्लासचा मुलगा एक सुद्धा क्लासमधला प्रत्येक क्लासमध्ये जर तुम्ही अटेंड केलं तर एक सुद्धा मार्क्स तुमचा मिस करायचा नाही या चॅप्टरमधून. म्हणजे सर्व मुलांना या चॅप्टरमध्ये आउट ऑफ मार्क्स भेटले पाहिजेत. समजलं? तर आता आपण चॅप्टर स्टार्ट करूयात. मॅथमॅटिकल लॉजिक हा चॅप्टर आहे मॅथमॅटिक्स 1 मध्ये. आता आपल्याला माहिती आहे की मॅथमॅटिक्स म्हणजेच काय? इट इज द रिझनिंग. मॅथमॅटिक्स इज नथिंग बट द रिझनिंग. आणि ज्यावेळेस आपण मॅथमॅटिक्स पाहतोय, आता लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही मॅथमॅटिक्स पाहतोय, मी ते थोडं इंट्रोडक्शन देतो या ठिकाणी. आपण मॅथमॅटिक्स ज्यावेळेस पाहतोय, मॅथमॅटिक्स इज नथिंग बट द एक्झॅक्टनेस. दॅट इज द रिझनिंग, अँड रिझनिंग इज कम फ्रॉम द एक्झॅक्टनेस. म्हणजे आपल्याला एखादं मॅथमॅटिक्सचं काहीतरी डेरिव्हेशन घ्यायचं असेल तर एक्झॅक्टनेस येणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण म्हणतोय करेक्ट आन्सर एक्झॅक्टनेस. आणि ज्यावेळेस एक्झॅक्टनेस पाहिजे त्यावेळेस आपल्याला काय पाहिजे? तर प्रूफ पाहिजे. प्रत्येक गोष्टीला प्रूफ पाहिजे. आणि प्रूफ पाहिजे म्हणजे तिथं काय पाहिजे? रिझनिंग पाहिजे. आणि रिझनिंगसाठी काय लागतं? लॉजिक लागतं. ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. ज्यावेळेस आपण मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट घेतोय, मॅथमॅटिक्स स्टडी करतोय, मॅथमॅटिक्स शब्द आला म्हणजे मॅथमॅटिक्स इज नथिंग बट द लॉजिकल रिझनिंग. आणि लॉजिकल रिझनिंग आली म्हणजे ते तुम्हाला एक्झॅक्ट आन्सर येणं गरजेचं आहे. एक्झॅक्ट आन्सर केव्हा येतं? ज्यावेळेस तुम्हाला प्रूफ भेटतो. म्हणजे प्रूफ असेल तरच आपण एक्झॅक्ट आन्सर आपल्याला आलेला आहे असं म्हणतोय. आणि प्रूफ जर पाहिजे असेल तर त्याला रिझनिंग लागेल. म्हणजे कशा प्रकारे आपल्याला आलेलं आहे ते रिझनिंग लागेल. आणि रिझनिंग पाहिजे असेल तर काहीतरी तिथं लॉजिक लागतं. म्हणजे ज्यावेळेस आपण इथं डिफाईन करतो वर्ड लॉजिक डील्स विथ द मेथड ऑफ द रिझनिंग. आणि मेथड्स ऑफ रिझनिंग म्हणजेच आपण ऑपरेशन काय करतोय? मॅथमॅटिकल ऑपरेशन करतोय. तर मॅथमॅटिक्स मीन्स नथिंग बट द लॉजिकल रिझनिंग. आणि मॅथमॅटिक्स जर पाहिजे असेल आपल्याला एक्झॅक्ट आन्सर येणं गरजेचं आहे. एक्झॅक्ट आन्सर पाहिजे असेल प्रूफ असणं गरजेचं आहे. प्रूफ रिक्वायर्स रिझनिंग आणि रिझनिंग रिक्वायर्स लॉजिक. दिस इज द सिंपल स्टेप्स व्हेन वी आर स्टडींग द मॅथमॅटिक्स. त्याच्यामुळे आपण पहिलं शब्द डिराईव्ह करून मॅथमॅटिकल तर मी सांगितलं, नंतर आपण डिफाईन करतो याचा लॉजिक. लॉजिक डील्स विथ द मेथड ऑफ द रिझनिंग. म्हणजे आपल्याला लॉजिक पाहिजे आणि लॉजिकसाठी काय लागतं? रिझनिंग लागतं. कशा प्रकारे आपण रिझनिंग करतोय दॅट इज नथिंग बट द लॉजिक. सो लॉजिक डील्स विथ द मेथड ऑफ द रिझनिंग. म्हणजे काहीतरी एक लॉजिक असेल, काहीतरी एक मेथड अप्लाय केली असेल, काहीतरी रिझनिंग अप्लाय केली असेल, तिथून जर तुमचं डेव्हलप होईल दॅट इज नथिंग बट द लॉजिक. आता सिंपल जर पाहिलं 1+1 आपण म्हणतोय 2, हे मॅथमॅटिकल झालं. पण ज्यावेळेस आपण लॉजिकल मध्ये जातोय 1+1 आपण काय म्हणतोय? 1. काही याच्यामध्ये 0 पण म्हणतोय. तर हे झालं रिझनिंग. रिझनिंग कशी अप्लाय करताय? इट डिपेंड्स ऑन द सम concept. So this is the simple concept of the logic deals with the method of the reasoning. आता ज्यावेळेस आपण लॉजिक डिफाईन करतोय, लॉजिक डील्स विथ द मेथड ऑफ द रिझनिंग. म्हणजे मेथड ऑफ रिझनिंग इज नथिंग बट द लॉजिक. गेटिंग? आता जर पाहिलं आपण, मी तुमच्यासोबत बोलतोय, तुमच्यासोबत बोलण्यासाठी मी काय यूज करतोय? कम्युनिकेशन यूज करतोय. आणि कम्युनिकेशन मी काहीतरी बोलतोय. आता म्हटलं की एखादा स्टुडंट लेट आला, समजा स्वराज लेट आला, तर आपण काय म्हणतोय? वाय स्वराज यू हॅव केम लेट. सो दिस इज द क्वेश्चन आय एम आस्किंग. दिस इज द सम कम्युनिकेशन आय एम डुईंग विथ दॅट स्टुडंट. किंवा समजा आता आपण काही होमवर्क नाही केलं, आपण नाव घ्या स्टुडंटचे. समजा पूर्वाने आपलं होमवर्क नाही कम्प्लीट केलं. सो पूर्वा, वेर इज युअर होमवर्क? हॅव यू कम्प्लीटेड द होमवर्क? नो. सो दिस इज द कम्युनिकेशन. Kasar, what is your name? Kasar or Kasar? So I am asking the question. So this is the communication. Dongre, have you completed the yesterday homework? Yes.
he is giving me reply. So when I am using the communication, so I am using the one word, and that word is very important, that is the sentence. म्हणजे ज्यावेळेस मी तुमच्यासोबत, मी म्हणजे कोणी पण असेल, एकमेकांसोबत आपण डिस्कशन करतोय, ती प्रोसेस म्हणजेच काय असेल, कम्युनिकेशन. आणि कम्युनिकेशन सक्सेसफुल होण्यासाठी आता आपल्याला काय होतं, सेंटेन्स पाहिजे असतं. आता सेंटेन्सचे वेगवेगळे प्रकार आहेत. जसं पाहिलं सिंपल सेंटेन्स असेल, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स असेल, क्वेश्चन मार्क्स असतील, एखादी आपण ऑर्डर सोडतो, एखादी आपण रिक्वेस्ट करतो, तर वेगवेगळे प्रकारचे सेंटेन्स आहेत. म्हणजे टू परफॉर्म द कम्युनिकेशन आय रिक्वायर द सेंटेन्स. गेटिंग? म्हणजे आपल्याला कम्युनिकेशन करण्यासाठी आपल्याला काय लागतं, सेंटेन्स लागतं. आणि मॅथमॅटिक्स मध्ये ज्यावेळेस आपण रिझनिंग करतोय, इथं काय लागतं, सेंटेन्सच्या ऐवजी काय लागतं, इथं स्टेटमेंट लागतं. सो स्टेटमेंट इज द स्पेशल केस ऑफ द सेंटेन्स, दॅट इज द सिंपल. म्हणजे आता आपण इथं वर्ड यूज करतोय, स्टेटमेंट यूज करतोय. आणि स्टेटमेंट हे म्हणजेच काय, इट इज वन टाइप ऑफ द सेंटेन्स. म्हणजे आपण कम्युनिकेशन ज्यावेळेस यूज करतोय, आपण एखादी गप्पा मारतो, फोनवर बोलतो, कम्युनिकेशन होतं. आणि हे कम्युनिकेशन सक्सेसफुल होण्यासाठी आपल्याला लागतं काय, या ठिकाणी लागतं आपल्याला सेंटेन्स लागतो. बरोबर? सेंटेन्सचे वेगवेगळे प्रकार आहेत. जसे एखादा आपण ऑर्डर सोडतो, एखादा रिक्वेस्ट करतो, एखादा क्वेश्चन विचारतो काहीतरी, असे वेगवेगळे प्रकार सेंटेन्सचे आहेत, जे की तुम्ही इंग्लिशच्या ग्रामर मध्ये पाहिलंय. पण ज्यावेळेस आपण मॅथमॅटिकली रिझनिंग करतोय, आपण इथे सेंटेन्स नाही करत, आपण त्या ठिकाणी काय करतोय, स्टेटमेंट डिफाइन करतोय. अँड स्टेटमेंट इज नथिंग बट द वन टाइप ऑफ द sentence. It is a one type of the sentence. Getting? So this is the introduction regarding the mathematical logic. Any problems up to this? If you have any problems, give me your comment in the comment box, so that definitely it is everyone with everyone. Don't miss any single marks in these chapters. आपल्याला इथे एक सुद्धा सिंगल मार्क मिस करायचा नाही. आपल्याला JEE मध्ये असेल, CET PCM मध्ये असेल आणि बोर्डच्या एक्झाम मध्ये एक सुद्धा मार्क्स इथे मिस करायचा नाही. फक्त मी जे सांगतोय ते फक्त प्रॉपरली तुम्ही अंडरस्टँडिंग करत जा, आणि जिथे जिथे प्रॉब्लेम असेल तिथे विचारत जा. तुमचे मार्क्स तुमचेच असतील, लक्षात ठेवा. ह्याच्यानंतर आता लॉजिकचं माहिती झालं. लॉजिक म्हणजे काय, लॉजिक डील्स विथ द मेथड ऑफ द रिझनिंग. आता आपण स्टेटमेंट डिफाइन करतोय. स्टेटमेंट कशासाठी यूज करतोय मित्रांनो, स्टेटमेंट यूज करतोय आपण मॅथमॅटिकल रिझनिंग मध्ये यूज करतो. आपल्या नॉर्मली कम्युनिकेशन मध्ये आपण काय यूज करतोय, आपण सेंटेन्स यूज करतो. आपण मॅथमॅटिकल रिझनिंग मध्ये काय यूज करतो, स्टेटमेंट यूज करतो. तर आता स्टेटमेंट मी थोडा टेक्निकली इथे डिफाइन करतो. स्टेटमेंट इज अ डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स, इज आयदर ट्रू ऑर फॉल्स. सेंटेन्स इज अ स्टेटमेंट इज अ डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स. मी अगोदरच म्हटलं, स्टेटमेंट हा काय, एक टाइप आहे सेंटेन्सचा. इट इज अ डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स विच इज आयदर ट्रू ऑर फॉल्स. जसं पाहिलं आपण, सूर्य हा पश्चिमेकडून उगवतो. मी काय म्हटलं, सूर्य हा पश्चिमेकडून उगवतो. हे एक सेंटेन्स झालं, आणि या सेंटेन्सलाच मी इथं म्हणतोय स्टेटमेंट म्हणतोय. आता हे स्टेटमेंट, सूर्य हा पश्चिमेकडून उगवतो, हा एक सेंटेन्स झाला. पण तो मी इथं स्टेटमेंट डिफाइन करतोय. याची व्हॅल्यू आहे काहीतरी. व्हॅल्यू काय, इट मे बी आयदर ट्रू और इट मे बी फॉल्स. आता आपल्याला माहिती आहे सूर्य हा पश्चिमेकडून उगवतो, याचा अर्थ काय होतो, द सन इज रायझिंग फ्रॉम द वेस्ट. आता सूर्य पश्चिमेकडून उगवतो. सर्व मुलं म्हणतील की हा सर काही वेडे झालेत का, मागचे 2-3 मिनिट एकच म्हणतात सूर्य पश्चिमेकडून उगवतो, सूर्य पश्चिमेकडून उगवतो. अरे बाबा, पण हा सूर्य पश्चिमेकडून उगवतो, मी फक्त इथे सेंटेन्स म्हटलेलं आहे. आणि सेंटेन्स म्हणजे काय, स्टेटमेंट आहे. आणि या स्टेटमेंटला व्हॅल्यू असते. आता मी जे म्हणतोय सूर्य हा पश्चिमेकडून उगवतो, याची व्हॅल्यू काय, फॉल्स आहे. याची व्हॅल्यू काय, फॉल्स आहे. म्हणजे ही घटना खरी आहे का, नाहीये. सो सूर्य पश्चिमेकडून उगवतो हा जरी स्टेटमेंट असेल तर याची व्हॅल्यू काय, फॉल्स आहे. आता मी दुसरा सेंटेन्स घेतोय, स्टेटमेंट घेतोय, सूर्य पूर्वेकडून उगवतो. याच आता म्हणतात तुम्ही बरोबर आहे, सरांना आता समजलं की सूर्य हे पूर्वेकडून उगवतो. हो, सूर्य पूर्वेकडून उगवतो, पण याची व्हॅल्यू आहे काहीतरी. आणि व्हॅल्यू काय, इट इज अ ट्रू. ही व्हॅल्यू काय, ट्रू. सो स्टेटमेंट इट इज अ डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स विच हॅज आयदर ट्रू ऑर फॉल्स बट नॉट बोथ सायमल्टेनियसली. म्हणजेच काय, दोन्ही पण एकाच वेळेस नाही. म्हणजे सूर्य पश्चिमेकडून उगवतोय, 2 मुलं म्हणतायत बरोबर आहे, 2 मुलं म्हणतायत चुकीचे. हे असे दोन्ही पण व्हॅल्यू एकदाच असणार नाही. एक तर ट्रू असेल किंवा फॉल्स असेल, फॉल्स असेल किंवा ट्रू असेल.
कोणती तर एकच व्हॅल्यू असेल ऍट अ टाइम, दोन्ही व्हॅल्यू एकदाच बिलॉंग्स असणार नाहीयेत. गेटिंग? सो स्टेटमेंट इट इज अ डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स विच इज आयदर ट्रू ऑर फॉल्स. त्याला व्हॅल्यू असेल कोणती तरी ट्रू आणि फॉल्स, and it is denoted by P, Q, R, S, T, U, V, W, X, Y, Z. Any small letter alphabet you can take. Next, I have given the some list. I have listed here the some statement for the understanding purpose. So this is the truth value of the statement. आता स्टेटमेंट तुम्हाला समजलं. सेंटेन्स आपण यूज करतोय कम्युनिकेशन मध्ये आणि स्टेटमेंट यूज करतोय आपण मॅथमॅटिकल रिझनिंग मध्ये. हा सिंपल कन्सेप्ट आहे. आता ज्यावेळेस आपण इथे मी स्टेटमेंट डिफाइन केलं, स्टेटमेंटला व्हॅल्यू असते काय, इट आयदर ट्रू ऑर फॉल्स. काही जागी ट्रू असेल, काही जागी फॉल्स. यालाच म्हणतोय आपण 1, यालाच म्हणतोय आपण 0, यालाच म्हणतोय T, यालाच म्हणतोय फॉल्स. असे वेगवेगळ्या बुक्स मध्ये तुम्हाला हे व्हॅल्यू दिसतील. आता ट्रूथ व्हॅल्यू ऑफ द स्टेटमेंट म्हणजेच काय, त्याची व्हॅल्यू काय असेल, म्हणजे इट इज आयदर ट्रू ऑर फॉल्स. ही जी व्हॅल्यू असेल ती व्हॅल्यू डिफर म्हणजेच काय म्हणतो आपण त्याला, ट्रूथ व्हॅल्यू ऑफ द स्टेटमेंट. आता जसं पाहिलं मी इथे काही सेंटेन्स लिस्ट आउट केले, तुमच्या स्क्रीनच्या समोर दिसतच असतील. सन रायजेस इन ईस्ट, 5 into 2 equal to 11. Every triangle has 3 sides. Mumbai is the capital of Maharashtra. Every equilateral triangles are equiangular triangles. A natural number is an integer. Getting? So depends on your knowledge, you can predict its value. The sun rises in east. The sun rises in east. Its value is true. 5 into 2, 10, but it is given 11, so it is false. Every triangle has 3 sides, so it is, yes, we know it is a true. So in this way, the true false value you can find with this statement. So this is the truth value. So true is the truth value of the statement. Yeah, this is the false. False is the truth value of the statement. So this is the truth value of the statement. Getting? After that, I have written some statement again here. So please give me your pen. What is your name? What a beautiful place it is. How are you? Do you like to play tennis? Do you like to bunk classes? Open the window. Let us go for tea. So these are the some examples I have written here to understand what is the difference between the statement and the sentence. So these are not the sentence. These are not the sentence. These are not sentence. These are not the statement. Remember, हे स्टेटमेंट नाहीये. स्टेटमेंट कोणते, हे अशा प्रकारचे स्टेटमेंट आहे ज्याला फक्त व्हॅल्यू असेल, ट्रू किंवा फॉल्स असेल, आणि नॉर्मली फुल स्टॉप हा सगळीकडेच असेल. फुल स्टॉप हा सगळीकडे असेल. प्रत्येक स्टेटमेंट हा फुल स्टॉप ने डिफाइन केलेला असेल. दुसरा सिम्बॉल इथं नसणार, जसे की क्वेश्चन मार्क असेल, एक्सक्लेमेटरी मार्क्स असेल, हे असे तुमचे त्या ठिकाणी सिम्बॉल नसणारे. पण स्टेटमेंट मध्ये तुमचा फुल स्टॉप असेलच. आता या ठिकाणी प्लीज गिव्ह मी युअर रिक्वेस्ट. यू आर मेकिंग सम रिक्वेस्ट. व्हॉट इज युअर नेम? इट इज इंट्रोगेटिव्ह क्वेश्चन्स. व्हॉट अ ब्युटिफुल प्लेस इट इज एक्सक्लेमेटरी. हाऊ आर यू? इंट्रोगेटिव्ह क्वेश्चन मार्क. डू यू लाइक टू प्ले टेनिस? It is question mark. Do you like to bunk classes? Open the window. Let us go for the tea. So these are not the statement. Statements is having a only particular one value, true or false. It doesn't has a both simultaneously true and false at a time, and these all are not the statement. So interrogative, exclamatory, order, request, suggestion, these are not the statements. Remember this. So all are not the statement. I am writing here. All are not the statement there. Statements are just like the sentence. Now in this case, again some 4 example I have taken. The 3x minus 9 equal to 0. He is a tall. Mathematics is a interesting subject. It is a black in color. आता या सेंटेन्स मध्ये पहा, इथे तुम्हाला प्रेडिक्ट करता येत नाही प्रॉपरली. आता इथे जर पाहिलं, जर मी घेतलं इथं ही x is equal to 6 ला ट्रू आहे, ही x is equal to 6 ला ट्रू आहे, म्हणजे जर तुम्ही इक्वेशन सॉल्व्ह केलं x ची व्हॅल्यू 6 भेटते आणि या x is equal to 6 ला ही व्हॅल्यू ट्रू भेटते. बट व्हॉट अबाउट अदर्स? x is equal to 7, x is equal to 5, x is equal to -6, -3, -4, ही व्हॅल्यू ट्रू आहे का? नाहीये. बरोबर? त्याच्यानंतर he is a tall, but at what is the exact height, or any difference between the height of that comparison of two peoples, two boys, two girls? So we can't predict this also. Mathematics is interesting subject. आता आपण क्लासमध्ये जे विचारलं काही मुलांना की मॅथमॅटिक्स हा इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे का? कितीचं उत्तर देतील आहे का? हा लवकर. यस. म्हणजे तुम्ही म्हणू शकता इथं की समजा
50 मुलं आहेत आपल्या क्लासमध्ये, 50 पैकी काय म्हणतील, 4 मुलं म्हणतात की मॅथमॅटिक्स इंटरेस्टिंग आहे, बाकीचे काय म्हणतात 46 मुलं नाही, आम्हाला मॅथमॅटिक्स आवडत नाही कारण तो बोरिंग सब्जेक्ट आहे, आम्हाला मॅथमॅटिक्स शिकवायला सुरू केलं की झोप येते. अशा प्रकारे प्रिडिक्शन होतं. म्हणजे 50च्या 50 मुलं याची व्हॅल्यू हे ट्रू डिफाईन करू शकतात का, नाही. फॉल्स डिफाईन करू शकतात का, नाही. सो इट इज अनप्रेडिक्टेबल. तर आता मॅथमॅटिक्स काही जणांना इंटरेस्टिंग वाटतो, काही जणांना इंटरेस्टिंग वाटत नाही. इट इज अ ब्लॅक इन कलर, काही जण म्हणतील ब्लॅक म्हणतील, काही जण म्हणतील ब्ल्यू म्हणतील, काही जण म्हणतील ब्ल्यूइश म्हणतील, काही जण म्हणतील स्काय ब्ल्यू म्हणतील, काही जण म्हणतील ब्लॅकिश पण आहे, थोडा व्हाईट पण आहे, असं वेगवेगळी प्रेडिक्शन येऊ शकतं. तर या स्टेटमेंटला आपण म्हणतोय इट इज अ ओपन स्टेटमेंट. याला काय म्हणतो आपण, ओपन स्टेटमेंट. याला म्हणतो आपण ओपन स्टेटमेंट. तर हे स्टेटमेंट तुमचे येणार नाही. हे स्टेटमेंटचे एक्झाम्पल झाले विच हॅज अ पर्टिक्युलर व्हॅल्यू दॅट इज ट्रू ऑर फॉल्स. आणि हे अशा प्रकारचे जे स्टेटमेंट असतील त्याला म्हणतो आपण ओपन स्टेटमेंट. गेटिंग? सो आय होप दॅट एव्हरीवन इज अंडरस्टूड ऑल द बेसिक कन्सेप्ट till this what we covered in this class. Getting please note of this. याच्यानंतर आता जर तुम्हाला कन्सेप्ट समज क्लिअर झाला असेल तर नक्कीच हे पूर्ण प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करता येतील आणि अशा प्रकारचे एक मार्कावर क्वेश्चन विचारले जाऊ शकतो बोर्ड एक्झामला. आता मी परत एकदा रिवाइज करतोय. आपल्याला सेंटेन्स आणि स्टेटमेंट हे दोन वर्ड्स आहेत. सेंटेन्स आपण कम्युनिकेशन मध्ये यूज करतोय, स्टेटमेंट आपण मॅथमॅटिकल रिझनिंग मध्ये यूज करतोय. स्टेटमेंट म्हणजे काय, एखादं सेंटेन्स पूर्ण असेल त्यालाच म्हणतोय आपण स्टेटमेंट, त्याला म्हणतो आपण डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स. बरोबर, फुल स्टॉपने दाखवलं जाईल. जसं बाकी असतील इंट्रोगेटिव्ह क्वेश्चन असते, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स असतील, एक्सक्लेमेटरी असेल, ऑर्डर असेल, रिक्वेस्ट असेल, हे तुमचे स्टेटमेंट होऊ शकत नाही. ते सेंटेन्स होऊ शकतात पण स्टेटमेंट होऊ शकत नाही. परत एखादे व्हॅल्यू जर प्रेडिक्ट केलं तरी ते पण स्टेटमेंट होऊ शकत नाही, ते सेंटेन्स होऊ शकते आणि त्याला म्हणतो आपण ओपन सेंटेन्स. बरोबर. आता जर पाहिलं आपण तुमच्या समजण्यासाठी मी काही इथे प्रॉब्लेम लिहिलेले, तर प्रॉब्लेम पहा. which of the following sentence are statements in logic, write the truth values. getting? तर तुम्हाला काय करायचे, स्टेटमेंट कोणकोणते आहेत, हे सेंटेन्सेस आहेत पूर्ण, तुम्हाला स्टेटमेंट कोणकोणते आहेत हे फाइंड करायचे आणि याची ट्रूथ व्हॅल्यू आणि ट्रूथ व्हॅल्यू पण डिफाइन करायचे. इट मे बी ट्रू ऑर फॉल्स. आता जसं पाहिलं 6 into 4 it is 24, but it is given it is the 25. yes, this is what it is the statement. हा स्टेटमेंट आहे, बरोबर आहे, पण याची ट्रूथ व्हॅल्यू काय, ट्रूथ व्हॅल्यू काय, फॉल्स. एफ लिहा किंवा फॉल्स लिहा किंवा 0 लिहिलं तरी चालतं. म्हणजे याची व्हॅल्यू फॉल्स आहे, हा स्टेटमेंट आहे. x + 6 = 9. सांगा हे काय होऊ शकेल, हा स्टेटमेंट होऊ शकेल, नाही होऊ शकत. कारण हे ट्रू कधी आहे, जेव्हा x = 3 याच व्हॅल्यूला ट्रू आहे. म्हणजे हा काय या ठिकाणी नॉट अ स्टेटमेंट बट इट इज द ओपन सेंटेन्स. इट इज द ओपन सेंटेन्स. बरोबर आहे, स्टेटमेंट नाही. लक्षात घ्या. व्हॉट आर यू डुईंग, व्हॉट आर यू डुईंग हे कोणते, इट इज इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. आणि हा स्टेटमेंट असू शकते का, नाही. The quadratic equation x² - 5x + 6 = 0 has the two real root. Yes, it is the statement. It is the statement, and its value is true म्हणा किंवा 1 म्हणा किंवा true असं लिहिलं तरी चालतं. Please sit down. It is the order. So please sit down. So it is not the statement. It is the, we can say it is the order, so not statement. It is not statement. The moon revolves around the earth. The moon revolves around the earth. It is the sentence. It is not sentence. It is the statement. It is a statement and it has a true value. Every real number is a complex number. Every real number is a complex numbers. प्रत्येक रियल नंबर हा कॉम्प्लेक्स नंबर असतोय का, yes, it is the statement but its value is false. He is the honest. एक जण म्हणू शकतो की ही इज हॉनेस्ट, दुसरा म्हणू शकतो ही इज नॉट द हॉनेस्ट. म्हणजेच हा काय त्या ठिकाणी इट इज द ओपन सेंटेन्स. आणि द स्क्वेअर ऑफ प्राइम नंबर इज द प्राइम नंबर्स. जर हे घेतलं आपण, द स्क्वेअर ऑफ प्राइम नंबर इज द प्राइम नंबर. सो इट इज द, यस, इट इज द स्टेटमेंट. It is the statement but the value is the false. Getting?
So please note down this. It is very important to understand now at this stage you should able to differentiate between the sentence and the statement. आणि ज्यावेळेस तुम्ही ते डिफरन्शिएट करताय कोणतं सेंटेन्स आहे तो सेंटेन्स कोणत्या टाइपचा आहे ते पण माहिती असणं आवश्यक आहे. प्लीज नोट डाउन दिस. लक्षात घ्या मित्रांनो, हे स्टेटमेंट आणि सेंटेन्स याच्यामध्ये डिफरन्स घेण्यावरचा हा पहिला सेशन आपला आहे. तर व्यवस्थितपणे समजून घ्या. नंतरचा सेशन हा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर हा सेशन जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जेणेकरून सर्वांना हा व्यवस्थित प्रॉपरली समजायला पाहिजे. आणि प्रत्येकाला मी सांगतोय या चॅप्टरचे आपलं एक सुद्धा मार्क मिस होता कामा नये, हे आपलं टार्गेट आहे. आणि नक्कीच आपण ज्यावेळेस चॅप्टरच्या कन्क्लुजनला असेल तर आपला हा एवढा आत्मविश्वास असेल, कधी जरी तुम्हाला रात्रीमध्ये किंवा सकाळी दुपारी एनी टाइम्स प्रॉब्लेम इज गिवन बेसिस ऑन दिस मॅथमॅटिकल लॉजिक, सो यू शुड ऑल एबल टू सॉल्व द क्वेश्चन्स within 1 minute or 2 minutes. Getting? So this is very important chapters for the scoring your mathematics subject. आणि आपला इथं कॉन्फिडन्स बिल्ड होण्यासाठी हा चॅप्टर हा खूप मदत करणार आहे. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आणि आपण पुढच्या सेशन मध्ये भेटणार आहोत एका इंटरेस्टिंग कन्सेप्ट घेऊन. सो डोंट मिस द एनी सिंगल लेक्चर फॉर दिस टोटल चॅप्टर्स थ्रू आउट दिस नेक्स्ट वीक. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक यू.